सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पूर्व क्षितिजावर असलेला सूर्यनारायण ज्याचा सहस्र रश्मी तेजानं हे सारं विश्व कसं तेजोमय झालं आणि तुम्हा सर्वांचे अंतःकरण देवाच्या चरणाशी रुजू झाली. धन्य तो देश, पावन ती भूमी जिथे हरीचे भक्त जन्म घेतले. त्या हरिभक्तानो आपलं मन देवाच्या चरणाशी जरी लावला तरी त्या आई वडिलांनी तुम्हाला जन्म दिलाय. त्या कुलाचा स्वाभिमान, घराण्याची प्रतिष्ठा, कुलाची लौकिकता आणि देवाचा देवपण तुमच्या नसा नसात रोम रोमात असे संचार करून या पूर्ण क्षेत्राची धवल लौकिकता दिगंतराला पोचेल. महापुरुषांचा आशीर्वाद म्हणजे मातृपितृदेवतांची केलेली सेवा, ते केल्याशिवाय जीवन फलद्रूप होणार नाही. त्यासाठी आपलं मन क्षणभर देवाच्या चरणाशी लावा. तसं न झाल्यास काळ ती जवळ येऊन टेपलाय. नको नको मना गुंतू माया जाळी, काळाला जवळी ग्रासावया. काळाची एवढी पडेला जेव्हा तेव्हा तुम्हाला सोडवण्यासाठी कोण आहे? नाही ना बाप ना भाऊ ना बहीण, आप इष्ट मित्र सगळे सोयरे, कुणी कुणाचं नाही. मग आपलं कोण आहे? आभार पाठीवर घेणारा मुख्य जनावरांना विचारा, त्या सुद्धा सांगतील कुणी कुणाचं नाही. या विश्वाच्या बागेतील वृक्षलतांचे कोळण कुरखळण्यासाठी ज्या वटलेल्या वटवृक्षाचे करत आहे त्याच्या महाकाय छायेखाली आपण गुण्या गोविंदाने रांजत आहोत. सुजन हो, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र कुणाच्याही मध्ये असणार नाही, देश नाही, अराजकता नाही, शांततेचं साम्राज्य चाललंय. हे पूर्ण क्षेत्र धर्मक्षेत्राची वाटचाल करते. त्याच्यासाठी आपण प्रयत्नवादी बनूया आणि प्रयत्नाचा खंडानंदाने तेवढ ठेवून धवल लौकिकता दिगंतराला पोचूया. परमेश्वरासाठी आपण क्षणभर प्रार्थना करूया. प्रभू राजा जगिया
एक तत्व नामा दृढ धरी म्हणा हरीशी करुणा येईल तुझे जैसी गंगा वाहे तैसे जाते म्हणा भगवंत जाणत या जवळ श्रीयुत दीपक चव्हाण याचकडून आमच्या आरोळकर कंपनीसाठी हे लाखोराचं पारितोषिक आलेलं आहे. दीपक मेडिकल स्टोअर माठेवाडा व दीपक मेडिकल स्टोअर तळवडे यांच्या वतीनं आरोळकर कंपनीसाठी हे लाखोराचं पारितोषिक आलंय. उपस्थित डॉक्टर रसिक मायबापांचे मनपूर्वक आभार मानून दीपक चव्हाण यांना लागला शुभेच्छा देऊन माझे संगीत साथीदार सहकलाकार तुम्हा सर्वांना लागला शुभेच्छा देऊन सद्गुरु माऊलीचा आशीर्वाद गणरायाचा आशीर्वाद तुम्हा सर्वांच्या पाठीशी असावा. तुमची जीवनाची नौका पहिला तीर्थ गाठून यशस्वीपणे तुमचं जीवन सुखमय व्हावं आरोग्य कंपनीच्या वतीनं पारितोषिकाचा स्वीकार करतो. धन्यवाद. जीवनाची सार्थकता म्हणजे एकच आमची बाळ लहानाची मोठी व्हावी. आमच्या सहधर्मचारिणीला दिलेले शब्द आम्हाला पूर्णत्वाकडे न्यायचे. समाधानाच्या लहरी तशा दिशात दिनातू लागल्या. आमचं मन समाधानी झालं. सर्वांची मन प्रफुल्लित झाली. पण का मात्र एका संतानाप्रमाणे त्यांचे तुमचे आभार मानून आरोग्य यशोका नाट्यमय या रंग देवतेला अभिवंदन करून आनंदाने याचा मी स्वीकार करत आहे. पण मी आल्याची जाणीव राजकथाला द्यावी. अहो राजे, अहो बोलण्यात किती प्रेम आहे, माधुरी आहे, सलोखा आहे, आत्मीयता आहे. कुणाच्याही बोलण्यावर त्याची विद्वत्ता, वर्तनावरून शील, आवाजावर नम्रता, नम्रतेचे पायीक झाले. म्हणून त्यांच्या स्वागतासाठी आपण जाणं सुस्वागतम. अभिनंदन. हार्दिक स्वागत. अत्यानंद झाला. परमानंद झाला. कारण अशा तऱ्हेचे उद्गार ऐकतात असं नसावं. आपणही बसावं. जरूर. कारण या आसनाचा मान सन्मान ठेवून आम्ही आसनाला आपणाला आसनाला तुम्ही आलात, आम्हाला आनंद झाला. पण व्यक्ती अनोळखी आहे, ओळख करणं कर्म प्राप्त आहे. खरं काही सर्वांचे लक्ष तुमच्याकडे आहे. आपलं नाव? पाताळ बोट माझा वास्तव्य दरुक्रात माझा जन्म झाला. अंधकासुर साधारण माझं नाव विधान. पण आपलं नाव विधान पाताल भुवनात वास्तव्य तरू सम्राट. खरं काही नाव आपलं अंधकासूर. लागला शुभेच्छा. अवंतीपूर नरेश, राजकर्ता राजा, सत्वाधीर अशी आमच्या देहाला संज्ञा. येण्याचं कारण नाव ऐकलं होतं, पण मात्र एवढी मूर्तिमत्ता देह पाहिला नव्हता. तो आज पाहतात अत्यानंद झाला. मग तो अत्यानंद आपल्या जीवनात परमानंदानं सन्मान यावा यासाठी येण्याचं कारण राजे, मनी जडलेली इच्छा पूर्ण करण्यासाठी या मृत्यूलोकी माझं आगमन झालंय. या मृत्यूलोकी असणारे काही राजकर्ते मी जिंकले आहे
ठरवा, पण दुसऱ्याची सत्ता हुसकावून घेऊ नका. कृपा करा, प्रेम असावं, ते वृद्धिंगत व्हावं, स्नेह हृदयात तसाच राहावा. आपण आला, तुम्ही काही आमचे वैरी नव्हे, सख्यात्म शब्दाने निर्माण झालं. भरल्या दरबारी आपलं स्वागत केलं. आपण जाऊ शकता. ज्यावेळी माझ्या मनी जळलेली इच्छा पूर्ण होईल, त्याच वेळी या गायनेश्वराची पावलं मागं पडणार आहे. मनी जळलेली इच्छा पूर्णत्वाकडे नेण्यासाठी एकच धर्मोपाय, भगवंताची उपासना. त्याची उपासना केल्याशिवाय जीवनात कुणालाही काही मिळणार नाही. याला कर्म प्रारब्ध म्हणतात. कारण त्या भगवंताची कोणता करणपूजन करावं माझ्या मनी पूर्ण करणार आहे. त्या देवाची देवघेवदारी करीन, कधी माझ्याही मनाचं समाधान होईल. तुमच्या मर्जीनं तुम्ही देवाची भक्ती करणार, म्हणजे देव कुणाचा बांधील नाही आहे. तुमच्या मर्जीनं तुम्ही विश्व सुद्धा आपलं करून घेत असाल, पण त्याच्यामध्ये आला तर ना काळात काही शक्य नाही. मग राजा त्या देवताचे गुणवून तुम्ही गा. देवताची देवघेव करण्याच्या ज्ञानेश्वराला मार्ग केव्हाही बदलला नाही. असुरा दैवी तत्वाला मात्र एवढी ज्ञानेश्वराची इच्छा पूर्ण करा. तुम्ही ऐकत नाही. हजाराच्या गणतीनं असं काही कसूर निर्माण झाले, पण माती मोहन झाले. वेदीने रक्ताने लाल मुंदा झाली, हाडामांसांचा चिखल झाला, आणि अखेर अवकाशात गोंगावत असणारे सारे पशु पक्षी त्यांनी तुमचा सेवन केला. तेव्हा हे स्वप्न स्वप्न उराशी घेऊन आपण चला, आणि ज्या आई वडिलांनी तुम्हाला जन्म दिलाय त्याचा स्वाभिमान राखा, म्हणजे आदर्श तरी राहील. आई बापाचा स्वाभिमान गुलाशी ठेवण्यात एवढी आमच्या आजोबांनी अमृतवती झाले आहे. आणि अशा समयी काही झाले त्याची पर्वा मला नाही. आई बापांना संस्कार मुलावर चांगले करायचे असतात. जे आपलं आहे तेच आपण घ्यायचं आहे. दुसऱ्याचं जर घेतलं तर त्या पापाचे धने होऊन रौरवाच्या तळाशी खोल रुतून बसतात. तुम्ही करा. आता त्याचा विचार आम्ही करतो आहोत, म्हणून ही हयात आतापर्यंत चांगली गेली, सुखाची गेली. कालावधी केव्हाच निघून गेला. देवाची कृपा आणि जनता जनार्दनाचा मिळालेला आधार, आपुलकी, स्नेह आणि आशीर्वाद, या आशीर्वादाला राजा सत्वाठी सांगून ऐका कसा छोटा छोटा कैसा तू मनाशी कैसा मीही तुझ्याशी आहे. मग स्वीकारलेला भाग ते आव्हान जर स्वीकारत असाल तर ते आव्हान स्वीकारताना या स्वरूपाची ओळख तुम्हाला करून द्यावी लागेल. आहा, ऐका ही स्वरूप
तुम्ही नुसताच भुजंग पाहिला म्हणाई छेद तसा पण त्याच्या घराची तुम्हाला कल्पना नाही म्हणून युक्ती प्रयुक्ती करून